या ठिकाणी हांडा आहे, त्याच्यावर एवढा मोठा साप करून ठेवलेला आहे, तो सजीव आहे. एवढा मोठा साप बघितला म्हणून जो माणूस मरतो त्याचा आत्मा त्या धनामध्ये जातो वगैरे, अशी सोन्याची नथनी होती म्हणे. 10-12 तांत्रिक लोक त्या रूम मालकाने बोलवले, त्यांना दाखवलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन पॉडकास्टमध्ये. आम्ही तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊनच येत असतो. प्रत्येकाच्या लहानपणी काही ना काहीतरी भयानक गोष्ट घडलेली असते, हॉरर गोष्ट घडलेली असते. तेच आज आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. मी स्वागत करतो निवृत्ती बोकन यांचं. तर पप्पा, आज कोणती गोष्ट सांगून तुम्ही आम्हाला घाबरवणार आहात? मी लहान असताना जो माझ्याशी भूताचा प्रसंग आला तो आज सांगणार आहे. मी त्यावेळेस 4थीला होतो आणि माझे वडील शिक्षक असताना ते ज्या गावी राहायला गेले ते गाव होतं घनसंगी, म्हणजे आजच्या घनसंगी तालुक्यातलं दहेगावन, आणि पूर्वीच्या काळामध्ये ते आंबड तालुक्यात होतं. तर ते दहेगावन जे गाव होतं ते खेडेगाव होतं. तिथं कुठल्याही प्रकारचं त्या काळामध्ये वाहन जात नव्हतं. वाहन जायला म्हणजे रस्तेच नव्हते, रोड वगैरे, गाडी बैल वगैरे जायचे. आणि अशा गावामध्ये गावाच्या मध्यभागी मधोमध एक गडी होती. त्या गडीवरती वडिलांनी रूम केलेली होती. त्या रूम मध्ये पुढं 6 खण होते आणि मागं 6 खण होते. म्हणजे ज्याला आपण लाकडी बांधकाम म्हणू त्या पद्धतीचं ते बांधकाम होतं. 3-3 फुटाचे ते खण असते. त्या खणामध्ये 3-3 फुटाच्या खणामध्ये ते 10x3 अशा स्वरूपामध्ये बांधकाम होतं. तर समोर 6 खण होते आणि मागं 6 खण होते. मग पाठीमागच्या 6 खणामध्ये आम्ही भंगार वगैरे, लाकडं, त्यावेळेस गॅस वगैरे हा प्रकार नव्हता, तर लाकडावरच स्वयंपाक केला जायचा. तर लाकडं त्यावेळेस त्या रूम मध्ये ठेवल्या जायचे. आता आम्हाला ती रूम केले त्यावेळेस काही कल्पना नव्हती की तिथं काय वगैरे, असं काही म्हणजे संबंधच नव्हता. व रूम आहे, राहिले वडील. आणि मग काय झालं की हळूहळू ते मग कल्पना काही वेगवेगळे प्रकार घडायला लागले, घटना घडायला लागल्या. मग आम्ही सहज वाड्यातल्या लोकांना, आणि वाडा ओ आकाराचा होता, बांधकामामध्ये दगडी बांधकाम होतं. गडीवरती जवळपास गडी 80 ते 90 फूट म्हणजे एवढ्या हाईटवर होती. त्यावरती घर होते. म्हणजे मातीचा असं पुरातन काळामध्ये ढीग केला जायचा गावाच्या मध्यभागी. आणि त्या ढिगाऱ्यावरती जवळपास 1000 लोक बसतील एवढी वस्ती त्या ठिकाणी बसल अशी ती गडीचं बांधकाम असायचं. पूर्वीच्या काळामध्ये पांढऱ्या मातीची बनवलेली राहायची. मग त्याच्यावर काय व्हायचं की ते घर वगैरे राहायचे. मग तो वाडा तिथं होता. तर त्या वाड्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये जो घर मालक होता त्याने काही हांडा वगैरे जमा करून सोनं ठेवलेलं होतं, आणि ते हांडा पूर्ण काय केलं, त्या गडीवरती त्या रूम मध्ये दाबून ठेवला, अशी तिथले वाड्यातले लोक सांगायचे. मग योगायोगाने काय झालं की ते वडील वारले आणि त्यांना एक मुलगी होती. ती जवळपास 20-22 वर्षी. त्यावेळेस चांगलं तिला कळायचं की आपल्या वडिलांनी या ठिकाणी हांडा ठेवलेला आहे, आणि त्या हांड्यामध्ये खूप सोनं चांदी वगैरे असे म्हणजे तिच्या समोरच्या गोष्टी होत्या सगळ्या काही. आणि तिच्या वडिलांना ते मरताना त्याच्यावर विंचू, साप वगैरे असं बाहुलं काहीतरी कणकीचे करून ठेवायचे पूर्वीचे लोक, आणि त्यांनी त्या हांड्यावर ते ठेवलेलं होतं. मग कालांतरानं काय झालं की 4-5 वर्षामध्ये ती मुलगी वारली. आता तिची पूर्ण इच्छा होती की माझ्या वडिलांचं ठेवलेलं सोनं, माझ्या वडिलांची संपत्ती. आणि मेल्यावर पूर्वीचे लोक म्हणायचे की जो माणूस मरतो त्याचा आत्मा त्या धनामध्ये जातो वगैरे. मग तसा काही तो प्रकार असायला पाहिजे. ते मुलगी मेल्यानंतर तिचा आत्मा त्या प्राण्यामध्ये गेला आणि ते सजीव झालं म्हणावं तर मग आजच्या पिढीमध्ये लोक याला मायथॉलॉजिकल म्हणतात, काल्पनिक म्हणतात. पण मला जसं कळतं, मी प्रत्यक्ष ते डेड बॉडी, जे भूत होतं, ते डेड बॉडी म्हणता येणार नाही, जे भूत होतं त्याच्याशी मी बोलायचो. बरं, मी एकटाच नाही तर गावामधले बरेचसे लोक त्या गोष्टीला ऍग्री पण करायचे. किंवा एवढ्या फूट उंचीची बाई त्या गडीवर फिरताना बघितली. माणसं बोलायचे, लेडीज बोलायच्या, लहान मुलं बोलायचे. म्हणजे ही काही काल्पनिक गोष्ट म्हणता येणार नाही. आता आजच्या काळामध्ये लोक त्या गोष्टीला काल्पनिक, मायथॉलॉजिकल म्हणतात.
आता माझं म्हणणं आहे, देव जर आहे तर भूतही आहे आणि राक्षसही आहे. मग तुम्ही जर एका गोष्टीला मान्य करायला तयार आहात तर मग दुसरी गोष्ट तुम्हाला मान्य करावंच लागेल. ज्या अर्थी प्रकाश आहे त्या अर्थी अंधार आहे, किंवा ज्या अर्थी अंधार आहे त्या अर्थी प्रकाश आहे. म्हणजे तुम्हाला दोन्ही रुपयाच्या दोन्ही बाजू मान्य करावं लागतील. आणि मग काय झालं की योगायोगाने आम्ही त्या रूम मध्ये राहू लागलो आणि बरेच दिवस गेले. एक दिवशी घरी कोणीच नव्हतं. एक दिवस आई वडील दोघंही कामानिमित्त बाहेर गेलेले होते आणि दुपारची वेळ होती आणि ते रूम मधून आवाज येऊ लागला पाठीमागच्या 6 खानामधनं, आणि ते चालण्याचा आवाज येऊ लागला. आता चालताना लेडीज जी आरती चालते त्या आरती तिच्या पायामध्ये काय असतं की घुंगरं चेन पट्टी वाजायला सुरुवात होती, छान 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 छान. आणि मग मी एकटाच असल्यामुळे मी घाबरून गेलो. वाड्यातले बरेचसे लोक शेतावर गेलेले होते, लहान आले मुलं, मग आम्ही सगळेजण. मग माझ्या ओरडण्यानं बाकीचे मुलंही ओरडायला लागले आणि गावातले लोक मग येऊन त्यांनी पाहतात तर काहीच नाही. आणि मग सगळ्या लोकांनी ते आत काड्या वगैरे मारायला सुरुवात केली ठेवलेल्या सरपणात. आणि मग ते काय झालं की अंधारामध्ये त्या मांजराचे डोळे चमकू लागले, असे लाईट सर्किट. जे एखादा लाईट कसा असतो बॅटरीचा, तसे ते 2 डोळे चमकत होते. आणि त्यांनी आणखीच घाबरून मी ओरडायला सुरुवात केली होती. आणि माझ्या ओरडण्याने काय झालं की सगळे वाड्यातले मुलं आणखी जोरात ओरडायला सुरुवात झाली. मग आणखीच भीती वाटायला लागली. आणि मग गावातले बरेचसे काही लोक, मुलं वगैरे आले मोठाले, त्यांनी काय केलं, त्या रूम मध्ये फिरायला सुरुवात केली आणि काडीनं मोठमोठ्याने मारायला सुरुवात केली. त्यातून एक मांजर बाहेर पडलं. आता त्या मांजराच्या गळ्यामध्ये काय केलेलं होतं, पितळी घुंगर बांधलेले होते 6-7. आता जे शेजाऱ्याची असेल ज्यांनी कोणी, त्या मांजराच्या गळ्यामध्ये ते घुंगर बांधलेले होते. ते काय करायचे, ते जरी हल्लं मांजर की ते आवाज मारायचे, छन्नक छन्नक छन्नक. आणि त्याच्यामुळे आम्हाला ती जास्तच भीती वाटायची. पण आमच्याकडे एक मांजर होती, आम्ही पाळलेली होती. ती काय करायची, सकाळी रात्री फिरायची खायची प्यायची आणि पाठच उठून काय करायची, एखाद्याच्या वाड्यातल्या कुठल्याही एका चुलीमध्ये जाऊन घाण करायची, पॉटी करून टाकायची. आणि मांजरीची खासियत अशी आहे की ती पॉटी केली की ती झाकून टाकते. मग ते काय व्हायचं, सकाळी बाकीचे वाड्यातले लोक भांडणं करायचे, तुमच्या मांजरीमुळे आमच्या चुलीत घाण होती, असं होतं तसं होतं. मग माझ्या आत्याचा मुलगा, ज्याला सुधाकर म्हणून ओळखलं जायचं, त्याला पांडूही नाव आहे आणि त्याला त्या नावाने, आता दोन्ही नावांत ओळखलं जायचं, पण त्याच्या गावाकडे त्याला पांडू नावानं ओळखायचे. एक दिवस काय झालं की असेच आई वडील बाहेर गेले आणि त्यांनी काय केलं, त्या मांजराला बंद केलं रूम मध्ये. आणि जे त्या खानामध्ये गॅप असतो, जे दरवाजा असतो का नाही, त्याच्यावरती 1.5 फुटाचा गॅप असतो, 1.5 बाय 1चा गॅप असतो. त्याच्यातून एक माणूस सहज बाहेर पडू शकतो, सडपातळ. आणि असा तो गॅप त्या खानामधून असल्यामुळे माणूस आत बाहेर ये जा करू शकतो. तेवढ्यामध्ये काय झालं, या सुधाकरनी त्या मांजराला मारण्यासाठी ते खिडकीच पॅक करून टाकली खानावरची. आणि जे मांजराच्या मागे लागला तर त्या मांजराने सुधाकरला अख्खा फाडला होता, पूर्ण रक्तबंबाळ, त्याचे शर्ट चट फाडून टाकलं होतं. आणि तो ओरडायला लागला, कारण तो कशालाच घाबरत नव्हता. तो ओरडायला लागला. आम्ही बाहेर आलो वाड्याचे आणि गावातल्या लोकांना सांगायला लागलो, सुधाकरला भूतानी धरलं. आणि सुधाकर ओरडायला लागला. आणि मग गावातले लोक आले, त्यांनी दार वाजवलं, हे केलं. सुधाकरला दार उघडायची सुद्धा संधी नाही दिली त्या मांजराने. फक्त त्या सुधाकरचं तकदीर एवढं, त्याचा घसा त्या मांजराने धरला नाही. जर घसा धरला असता तर सुधाकर त्या दिवशी आटपत होता. आणि मग असेच उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले होते आणि त्या वाड्यामध्ये एक वासुदेव किराणा राहायला आला. मग सगळेजण आम्ही, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे संध्याकाळ झाली आणि रात्रीचे जेवण वगैरे केले 7-7:30 वाजता. आणि खेड्यामध्ये 6-7ला जेवण व्हायचे आणि 7:30-8ला गच्चीवर जाऊन झोपायचं. पौर्णिमा होती, प्रकाश पडलेला होता चंद्राचा आणि सर्वांनी आपापले अंथरुण टाकले आणि झोपायची तयारी करू लागले. आता तो वासुदेव नव्यानंच आलेला होता, त्याची नजर त्या गच्चीच्या काठावरती गेली. काठावरून एक बाई फिरू लागली, तिचे लांब सडक केस, लाल भडक साडी घातलेली, अंधारामध्ये ती साडी काळसर वाटू लागली. आणि मग तो वासुदेव म्हणतो, आपण तर वाड्यातले सगळेजण आलो म्हणे, कुठल्याच बाईनी म्हणे आज केस वगैरे धुतले नाही, काही नाही म्हणे, आणि केस कस काय मोकळे सोडले म्हणे, कोण बाई आहे म्हणे. आणि मग सगळेजण म्हणे, झोपा म्हणे, तुम्हाला काय करायचं म्हणे, शेजारी नाही. ते म्हणे शेजारी नाही तर मग मी सकाळी गच्चीवर आलो म्हणे, त्यावेळेस मला आजूबाजूला कुठं घर नाही दिसलं म्हणे, 100-200 फूट खोल आहे म्हणे, म्हणजे
त्या काळामध्ये फुटाचा विषय नव्हता, परस म्हणायचे. म्हणजे 7.5 फुटाच्या अंतराला एक परस म्हटलं जायचं. ते म्हणायचं 30-40 परस आहे न, इथे शेजारी कशी येतील म्हणे इतक्या उंचीवर, आपण एवढ्या उंच आहे आणि खाली घर तितक्या उंचीवर आहे, मग शेजारची बाई कशी येईल म्हणे. तरी वाड्यातले लोक म्हणे, वासुदेव मामा तुम्ही सकाळी बोलू म्हणे, आपण तुम्ही काय करा म्हणे, आता झोपा म्हणे. आता असं म्हटल्यानंतर तो झोपला बिचारा, पण त्याला रात्रभर काही झोप आली नाही. ते ह्या अंगावरले त्या अंगावर, शेजारची बाई कोण होती. मग आता रात्रभर त्याला झोप नाही आली, पण त्या झोपीच्या राड्यामध्ये काय झालं की पहाटे 4 वाजता त्याच्या उशाला येऊन आणि मग ते उशाला येऊन बसल्यानंतर त्याचा हात सहज असा पाठीमागे झोपेत गेला. ते मांडीवर पडल्यामुळे काय झालं की याला वाटलं आपल्या उशाला कोण आहे. मग हे घाबरून गेला. ज्यावेळेस त्याचे हात उठून हात बघू लागला, तिथं कोणी दिसेना. मग हात म्हणायला लागलो, माझे हात त्या मांडीवर पडले आणि मला ती दिसली पण म्हणे उठल्यानंतर ती गायब कुठं झाली. मग सकाळी सगळेजण उठून खाली आल्यानंतर ती चर्चा सुरू झाली. मग सगळेजण म्हणे तुम्हाला भास झाला. मग त्याला वाटलं खरंच आपण खूप थकलो असन, आपल्याला भास झाला असन म्हणे. मग त्याच उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खाली वस्तीमध्ये व्यंकटराव नाईकवाडे म्हणून राहायला एक माणूस होता. तो एवढा भारी होता की तो रात्रीतून 10 ठिकाणी झोपायचा. 7 वाजल्यापासून तर सकाळच्या 5 वाजेपर्यंत तो 10 ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी झोपायचा. कधी वाड्यात झोपायचा, कधी देवाच्या मंदिरात झोपायचा, कधी दुकानदार म्हणून त्याचा मित्र होता त्याच्या ओट्यावर झोपायचा दुकानासमोर. म्हणजे गावामध्ये आणि त्याच्या शेतापर्यंत तो अशा पद्धतीने 10 ठिकाणी झोपायचा. आणि एक दिवस तो त्याच्या घराच्या बाहेर आला. जसा बाहेर आला तसं त्याची नजर त्या गडीवर पडली. गडीवर पडल्यानंतर काय झालं की तो मोठमोठ्याने ओरडतच सुटला. त्याला साप हा शब्दच उच्चारता येईना. ते नुसतं म्हणू लागला सय्यब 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 सय्यब, आणि जे पळायला सुरुवात केली आणि त्या गडीवरती येऊन त्यांनी वाड्याच्या लोकांना सांगायला सुरुवात केली. आता सुगीचे दिवस उन्हाळ्यामधले सगळे लोक शेतायने, आणि ते लेकराला त्यांनी सांगितल्यामुळे काय झालं की आम्ही सगळे लेकरं मोठमोठ्याने त्याच्या बरोबर ओरडायला लागलो, सय्यब सय्यब सय्यब. आम्हाला काही समजेना. मग सगळेजण आश्चर्यचकित झाले, म्हणून हा म्हणायला काय लागला. मग त्याला पाणी वगैरे दिलं. वाड्यातल्या एका मुलाने, एकनाथ नावाचा मुलगा होता, त्याने पाणी वगैरे दिलं. म्हणे बाबा पाणी प्या, हे करा. मग पाणी वगैरे पिल्यानंतर थोडं शांत झाल्यावर थोड्या वेळानं शांत होऊन त्याला वापस घरी पाठवलं. आणि संध्याकाळी परत तो सगळेजण वाड्यात आल्यावर त्यांना येऊन भेटला. म्हणे मी एवढा मोठा साप बघितला म्हणे, त्याला असे हात केस होते म्हणे, ते असे फिरू लागले म्हणे, आणि ते पाहिलं त्याच्या नाकाला म्हणे अशी सोन्याची नथनी होती म्हणे, आणि त्या नथनीला मोठा हिरा होता म्हणे, असा चमा करत होता म्हणे, आणि लाल बुंद ते शरीर म्हणे, पूर्ण कमीत कमी 20 फुटाचा तो साप असेल म्हणे. कासरावर म्हणायचे त्यावेळेस. म्हणजे 20 फूट हा माप नव्हतं, पण कासरावर. आता कासरावर म्हणजे जवळपास 20 फुटाचं अंतर यायचं. एवढं त्याने सांगितल्यावर सगळेच हालायला लागलेला. संध्याकाळची वेळ आणि येऊन तो वापस गेला. सगळेजणांनी जेवण केले आणि त्या दिवशी लोक चौकातच झोपले. कोणीच गच्चीवर गेलं नाही सापाच्या धाकाने. आणि चौकामध्ये एवढं गरमत होतं की नाईलाज होता. आणि मग काय झालं की त्या दिवशी कोणीतरी बाथरूमसाठी बाहेर गेलं आणि ते दारच उघडं ठेवून राहिलं. दार उघडं ठेवल्यामुळे काय झालं की गावामध्ये तुकाराम नावाचा एक चोर होता. त्यांनी काय केलं, वाड्यामध्ये शिरला. ज्याच्या रूम दरवाजे वगैरे उघडे होते त्यांच्या घरामध्ये शिरला. जे काही घेता येईल ते घेतलं. आणि वाड्यात आमच्यासह जवळपास 4-5 जणांच्या शेळ्या होत्या. जवळपास 20-25 शेळ्या होत्या. त्या सर्व शेळ्या त्यांनी बाजारामध्ये नेऊन विकून टाकल्या. सकाळी लोक उठून पाहतात तर शेळ्या गायब, चहाला दूध नाही. मग परेशान. आणि मग आजही आम्हाला कधी त्या गोष्टीचा आठवते की बाबा ते भूत होतं का काल्पनिक होतं. तर तुम्हाला सांगतो, आम्ही रूम सोडल्यानंतर ते ज्यावेळेस सोडण्या अगोदर जवळपास 10-12 तांत्रिक लोक त्या रूम मालकाने बोलवले. त्यांना दाखवलं. ते म्हणायचे बाबा या ठिकाणी हांडा आहे, फलाना आहे, त्याच्यावर एवढा मोठा साप करून ठेवलेला आहे, तो सजीव आहे, फलाना आहे, आणि तो भग मागतोय. जी व्यक्ती ते धन काढेल त्याचा जीव जाईल, असं ते लोक सांगायचे. आता ते ह्या गोष्टी धनाच्या सत्य आहे की असत्य ते मी सांगू शकत नाही, पण भूत
हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं एवढं निश्चित आहे. मग आता ते शेजारचा माणूस 100 फूट इतकं उंच चढून येऊ शकत नाही, बाई असो माणूस असो कोणी असो. आणि त्या काळामध्ये जवळपास 84-80चा काळ होता. रशियाची प्रयोगशाळा त्यावेळेस निकामी झाली होती अवकाशामधून, आणि तिचं आयुष्य संपल्यामुळे तिला खाली समुद्रामध्ये पाडणार होते. मग त्या काळामध्ये लोक म्हणायचे ते आपल्या गावावर पडणार आहे, फलाण्याच्या गावावर पडणार आहे, उद्या मरायचं तर आजच चांगलं चांगलं करून खा. काही लोकांनी सोनं मोडले, दागिने मोडले, काहींनी शेतं विकले. आणि तशा परिस्थिती आम्हाला काय वाटायचं, स्कायलॅब म्हणजे हे वाड्यातलं भूतच आहे काय की. आम्ही त्या हिशोबाने आई वडिलांना म्हणायचो ते वाड्यातलं भूत आता वरून पडणार आहे आपल्या घरावर. आणि मग ते अशी कल्पना आम्हाला त्यावेळेस वाटायची. म्हणजे ते प्रयोगशाळा वगैरे त्यावेळेस आम्हाला कळत नव्हतं, म्हणजे उपग्रह कळत नव्हता, हे ज्ञान नव्हतं. 4वी-5वीला आम्हाला एवढं काही जाणवत नव्हतं. आणि आम्ही आई वडिलांना म्हणायचो आपण ह्या वाड्याच्या बाहेर जाऊ, चला इथं नाही राहायचं. आणि मग सगळे वाड्यातले लहान मुलं तसंच म्हणू लागले. मग लोकांनी काय केलं, 8-15 दिवस शेतांनी रावट्या केल्या. आणि ज्यावेळेस ते स्कायलॅब समुद्रामध्ये पडलं, अरबी समुद्रामध्ये वगैरे काहीतरी पाडलं त्याला. आणि त्या काळामध्ये मग ते पडल्यानंतर सगळेजण म्हणे भूत पाण्यात पडलं, भूत पाण्यात पडलं. आणि पूर्ण वाडा परत वाड्यामध्ये राहायला आले ते लोक, त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा राहायला आलो. अशा प्रकारची भूताची कहाणी होती. भूत ही एक श्रद्धा की अंधश्रद्धा, अजून यावर आपल्याला काहीच माहिती नाहीये. पण काहींना ते मिळालेलं असतं, दिसलेलं असतं, तर काहींना नसतं. तुमच्याकडे अशी काही गोष्ट असेल तर आमच्यासोबत नक्की शेअर करा, खाली कमेंट्स करा. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली त्याबद्दल आम्हाला सांगा. आम्हाला लाईक करा, म्हणजे आम्हाला अजून मोटिवेशन मिळेल. मिळूया मग नेक्स्ट पॉडकास्टमध्ये. थँक्यू.